श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी स्वामी म्हणतात माझ्या बाळा हा एक अतिशय मौल्यवान आणि पूर्ण दैवी शक्तीने भरलेला मंत्र मी तुला देत आहे हा काही साधारण व्हिडिओ नाही तर हा तो संदेश आहे जो तुझ्या बंद नशिबाचे दरवाजे उघडणार आहे जर हे माझे वाक्य तुझ्या कानी पडले असेल तर समज की माझी योजना तुझ्यापर्यंत पोहोचली आहे आज तुझ्या नशिबाचे बंद दरवाजे उघडणार आहेत आणि त्या दरवाजामागे प्रचंड दैवी शक्ती तुझे भले करण्यासाठी उभी आहे तुझ्या जीवनामध्ये आनंदाचा वर्षाव होणार आहे आज तुझ्या प्रत्येक कार्याला यश येणार आहे आज तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे आज मी तुला जो मंत्र सांगणार आहे तो अतिशय दुर्मिळ आणि प्रभावी मंत्र आहे त्या मंत्रामध्ये दैवी शक्ती सामावलेली आहे ह्या मंत्राने तुझ्या जीवनात आनंद सुख समृद्धी यश कीर्ती प्रवेश करणार आहे तुला वाटत असेल हे दुःख माझ्या वाटायलाच का पण एक लक्षात ठेव माझ्या बाळा तुझे दुःख तुझ्या आयुष्यातील अंधकार ही माझीच योजना आहे ज्याप्रमाणे एक शेतकरी जमिनीमध्ये बी पेरतो तेव्हा त्या बियांना वाटते की का असा अंधकारात मी बुडालो आहे पण हे शेतकऱ्याला माहीत आहे की त्या बियांची कालांतराने वृद्धी होणार आहे त्याचप्रमाणे तुझ्याही आयुष्यात सध्या अंधकार असला तरी तू आयुष्यात खूप मोठा होणार आहेस तुला फक्त संयमाची आवश्यकता आहे आणि विश्वासाची गरज आहे आज ती वेळ आली आहे ज्याची तू गेली कित्येक जन्म कित्येक वर्ष वाट पाहिली आहेस आज तुझ्या आयुष्यात धनवर्षा होणार आहे तुला एवढे धन मिळणार आहे की याची तू कल्पना देखील केली नसेल पण त्यासाठी तुला हा एक मंत्र पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने ऐकावा लागेल हा मंत्र ज्या क्षणापासून तू ऐकायला चालू करशील त्याच्या दुसऱ्या क्षणापासूनच तुझ्या आयुष्यात आनंदाला सुरुवात होईल आज तू या मंत्राकडे दुर्लक्ष केले आणि नाही श्रवण केले तर तुला आयुष्यभर याचा पश्चाताप होईल कारण अशी संधी तुझ्याकडे चालून आली आहे त्या संधीचे सोने कर कारण अशा संध्या वारंवार येत नाहीत त्यामुळे या मंत्राला हलक्यात न घेता हा मंत्र ऐकायला सुरुवात कर आज तुझे आयुष्यच बदलून जाणार आहे तर मंडळी आज तुम्हाला तुमचे भाग्य बदललेले पाहिजे पाहायचे असेल तर हा एक मंत्र आज आत्ता चालू क्षणाला ऐकायला सुरुवात करा स्वामींवर विश्वास ठेवा आणि कमेंटमध्ये अशक्य ते शक्य करतील स्वामी असे जरूर टाईप करा व व्हिडिओला लाईक करा स्वामींचे असे रहस्यमय प्रभावी मंत्र जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी जीवनात प्रचंड दुःख आहे पण त्या सुखही येत असतं आणि म्हणून तुम्हाला वाटत असेल तुमच्याकडे धन आकर्षित व्हावे तुम्हाला सुख शांती समृद्धी प्राप्त व्हावी तुमची रखडलेली कामे पूर्ण व्हावीत तुमची उत्तरोत्तर प्रगती होत जावी तुमचे घरधनधान्यांनी आणि प्रचंड संपत्तीने भरून जावे तुम्हाला त्या सर्व गोष्टी मिळाव्यात ज्या इच्छेच्या स्वरूपात तुमच्या मनाच्या अगदी आत कोंदनामध्ये तुम्ही जपून ठेवल्या आहेत तर हा मंत्र तुम्ही संपूर्ण ऐका त्याचे पूर्ण फळ तुम्हाला मिळेल मंत्र जर अर्धवट ऐकला तर फळ मिळणार नाही आणि म्हणूनच तुम्ही प्रचंड सुखी व्हावे असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हा एक मंत्र ऐकण्यास लगेच सुरुवात करा आणि आपल्या आयुष्यात बदल घडवून आणण्यास आत्ता लगेच सुरुवात करा तर मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका मंडळी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे हे स्वामी महाराजा माझे हे संकट दूर कर माझी ही इच्छा पूर्ण कर माझे कुटुंब सुखासमाधाने राहू देत मंडळी स्वामी हे भक्तवत्सल आहेत ते भक्तांवर खूप प्रेम करतात त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात, मनात जपदेखील करा फायदा नक्कीच होईल तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे नमो गुरदत्ताय स्वाहा ओम नमो गुरुदत्तायन स्वाहा ओम नमो गुरुदत्तायन प्रदय स्वाहा ओम नमो गुरुदत्तायेय धन प्रदा स्वाहा नमो गुरुदत्तायन प्रदय स्वाहा ओम नमो गुरुदत्तायन प्रद स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धन प्रदा स्वाहा ಓಂ ನಮೋ ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾಹ ಓಂ ನಮೋ ಗುರುದಾತ್ರೇ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾಹ ಓಂ ನಮೋ ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾಹ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾಹ ನಮೋ ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾಹ ಓಂ ನಮೋ ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾಹ ಓಂ ನಮೋ ಗುರುದಾ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾಹ ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय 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 धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे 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 धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय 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 धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय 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 धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय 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 धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय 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 धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय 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 धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय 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 धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय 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 धनप्रदाय स्वाहा ಓಂ ನಮೋ ಗುರುದಾತ್ರೇ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾಹ ನಮೋ ಗುರುದಾತ್ರೇ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾಹ ಓಂ ನಮೋ ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾಹ ಓಂ ನಮೋ ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾಹ ನಮೋ ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾಹ ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा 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 ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे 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 धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय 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 धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय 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 धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय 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 धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा